गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध दही तूप दूध पावडर कुकिंग बटर टेबल बटर पनीर इलायची श्रीखंड आंबा श्रीखंड फ्रूट श्रीखंड ताक आणि लस्सी गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी। सिंधुदुर्ग जिल्ह्यात सध्या मुसळधार पावसाने जोर धरलाय। गेले 3-4 दिवस सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे कड्या कपाऱ्यामधून अनेक धबधबे प्रवाहित होऊ लागले। यात एक धबधबा सिंधुदुर्गवासींना साथ घालतोय, तो धबधबा आहे माणगाव खोऱ्यातील सह्याद्रीच्या कुशीत वसलेला माणगाव येथील गारवेलीचा धबधबा। पाहूयात। सह्याद्रीच्या कुशीत असलेल्या माणगाव खोऱ्यातील निसर्गरम्य गाव असलेल्या माणगाव डोंगरवाडी आणि जुळकवाडी येथे डोंगरावरून पडणारा गारवेलीचा धबधबा पर्यटकांना साथ घालत आहे। या धबधब्याच्या चारही बाजूने डोंगरदऱ्याने हा भाग वेढलेला आहे। उंचावरून पडणारा हा धबधबा अतिशय सुरक्षित असून सध्या मोठ्या प्रमाणात प्रवाहित झाला आहे, त्यामुळे अनेक पर्यटक त्या ठिकाणी दाखल होत आहेत। आणि त्यानंतर शेवटपर्यंत आपण त्या धबधब्याच्या खाली येतो, तो येताना जेवढा आनंद भेटला खूपच सुंदर। आणि आजूबाजूचा परिसर म्हटलं तर पूर्णपणे हिरवीगार, पाण्याच्या आपण प्रवाहातनं येतोय, वनामधून येतोय, तो खूप मजा आली या धबधब्यामध्ये। आंबोलीपेक्षा हा धबधबा खूपच चांगला आहे। मुंबई येथून दाखल झालेले अनेक चाकरमानी या धबधब्यावरती मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात। डोंगरावरून पडणाऱ्या धबधब्याचं पाणी अंगावर झेलण्यासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी येतात। त्याचं नाव आणि मी आलोय डोंबिवलीवरनं, मुद्दाम या धबधब्याला भेट देण्यासाठी आलोय। आमचं गाव इथेच आहे आणि इथे जी मजा आहे ट्रेक करून जो धबधब्याचा आनंद पाण्याचा आनंद तुम्हाला भेटतो तो इथे एवढा तुम्हाला रिलॅक्स होतं की तुमचं सगळं टेन्शन मुक्त होतं। आणि एक दोन दिवस तुम्ही सुट्टीचे येऊ शकतात, मस्त जंगलाचं वातावरण आहे, तिकडून थोडासा ट्रेक करायचा आणि थंडगार पाण्याची मजा घेऊन धबधब्यात पाण्याखाली आंघोळ करून मनसोक्त। तसं बघायला गेलं तर हा धबधबा अजून प्रसिद्धीच आलेला नाही, मात्र गारवेलीच्या धबधब्याकडे पर्यटकांची पावले आता हळूहळू वळायला लागली आहेत। भरत केसरकर, कोकण सात लाईव्ह, कुडाळ। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्हचं फेसबुक पेज।